नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. आता पाहूया सविस्तर बातम्या. जिल्ह्यात अद्याप समाधानकारक पावसानं हजेरी लावलेली नसल्यानं शेतकरी आणि ग्रामस्थ चिंतेत आहेत. पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या मालवण तालुक्यातील तळागाव गावातील खांदवाडी येथील ग्रामस्थांनी पारंपरिक श्राद्ध आणि लोकसंस्कृती जपत पावसाला साकडं घालण्याचा अनोखा उपक्रम राबवला. पाऊस लवकर सुरू व्हावा आणि शेतीची कामं मार्गी लागावीत या उद्देशानं ग्रामस्थांनी एकत्र येत होळी घालून पावसाला बोलावणं ही जुनी परंपरा पार पाडली. पाहूयात. यावेळी गावातील महिला, पुरुष आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कोकणातील अनेक भागांमध्ये पावसाच्या आगमनासाठी अशा पारंपरिक प्रथा आजही जपल्या जात असून त्यातून निसर्गाशी असलेलं ग्रामस्थांचं भावनिक नातं आणि शेतीवर अवलंबून असलेलं ग्रामीण जीवन अधोरेखित होत आहे. आता या पारंपरिक साकड्यानंतर वरुण राजा केव्हा बरसणार याकडे खांदवाडीसह संपूर्ण परिसराचं लक्ष लागलंय. आज वाचव, रक्षण कर, सांभाळ करा, क्षमा करा, असलेल्यांका सुख शांती समाधानी मिळवून द्या. आणि जे काय मेघराजाची समज घालून मेघराजा का पाऊस आज पडण्याची आज त्याची समज घाला आणि मेघराजा पाऊस पाणी पडून जनतेचं रक्षण रोखलावा, सांभाळ करा आणि तुमची आपली तुम्ही नाव कौतुक म्हणून सांभाळ करा. आधुनिक धकाधकीच्या जीवनशैलीत शारीरिक आणि मानसिक आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी योगा अत्यंत प्रभावी आणि सुलभ शाश्वत उपाय. योगामुळे शरीर सुदृढ राहतं, मन प्रसन्न होतं आणि आत्मविश्वासात वाढ होते. निरोगी व सक्षम समाज घडवण्यासाठी प्रत्येकानं योगाला आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनवावं असं प्रतिपादन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केलं आहे. पाहूयात. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त मालवण नगर परिषद आणि सका पाटील महाविद्यालयांच्या संयुक्त विद्यमानं मालवण बंदर जेटी येथे आयोजित भव्य योग कार्यक्रमात त्या बोलत होत्या. या कार्यक्रमाला नगराध्यक्ष ममता वराडकर, उपनगराध्यक्ष दीपक पाटकर, तहसीलदार लव्हे, मुख्याधिकारी प्रतीक थोरात, नगरसेवक, विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी तसंच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समुद्र किनाऱ्याच्या निसर्गरम्य वातावरणात आयोजित करण्यात आलेल्या या योग शिबिरात विविध योगासनं, सूर्यनमस्कार आणि प्राणायामाची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी आणि योगप्रेमींनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेत योगाभ्यासाचा अनुभव घेतला. योग दिवसाच्या निमित्ताने इथे उपस्थित मालवण नगर परिषदेच्या सन्माननीय नगराध्यक्षा तसेच नगर परिषदेचे सर्व सन्माननीय सदस्य, इथे उपस्थित माझे सहकारी अधिकारी वर्ग, उपस्थित मालवण नगरातील नागरिक, विद्यार्थी मित्र तसेच इतर सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वप्रथम आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या मनापासून शुभेच्छा. दरवर्षी आपल्याला हा 21 जून या दिवशी साजरा करायचा असतो आणि एक शासकीय कार्यक्रम म्हणून तो
बऱ्यापैकी साजरा केला जातो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील हा कार्यक्रम मुख्यत्वे मुख्यालयाच्या ठिकाणी म्हणजे सिंधुदुर्ग नगरी येथे साजरा केला जातो. यावर्षी सिंधुदुर्गची खरी शान मालवण आहे, त्यामुळे मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या सहवासामध्ये हा साजरा करावा अशी एक मी इच्छा व्यक्त केली आणि मालवण नगर परिषदेने त्यास तात्काळ होकार दिला आणि त्या चांगल्या पद्धतीने त्या चांगल्या शिस्तबद्ध पद्धतीने तो आज इथं आपण साजरा केला. मला नक्कीच आनंद आहे की सर्वांनी तो नक्कीच मनोभावे केला असेल आणि जसं की आपल्याच्या योग शिक्षिका म्हणाल्या किंवा मान्य नगराध्यक्षा देखील बोलल्या की हा एक दिवस करायचा विषय नसून हे दररोज आपल्या आचरणात असलं पाहिजे, आपली जीवनशैली आपली बनली पाहिजे. कारण दिवसेंदिवस आपण शारीरिक आरोग्याच नाही मानसिक आरोग्याचे पण खूप प्रश्न उद्भवत आहेत, आपल्याला दिसत आहेत. तर या दोन्ही गोष्टींवरती एक चांगला तोडगा म्हणून योगाकडे बघितलं जातं. आज आपण बघतो की फक्त भारतातच नाही तर पाश्चिमात्य देशांमध्ये देखील याचा खूप स्वीकार केला जातोय आणि दिवसेंदिवस त्याचे चांगले परिणाम देखील दिसत आहेत. अनेक संशोधनं याच्यावरती झालेली आहेत आणि यासाठी काही फार आपल्याला खिशातून पैसे मोजायची पण गरज नाही, फक्त दिवसातला काही वेळ आपल्याला द्यायचा असतो. तर दररोज थोडासा वेळ काढून आपण जर योगाचरण केलं तर नक्कीच आपल्याला त्याचे शारीरिक आणि मानसिक आरोग्याचे फायदे मिळतील आणि एक चांगला समन्वय, योग म्हणजे खरं तर समन्वय, एक चांगला आपल्या आयुष्यातलं समन्वय आणि संतुलन साधायला नक्की मदत होईल. आज या कार्यक्रमानिमित्त आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला आणि इतकं छान पद्धतीने सगळ्यांच्या सहवासामध्ये आपण योग साधना केली त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि अभिनंदन करते आणि पुढचं तुमचं सर्व आयुष्य योगाच्या चरणामध्ये जावं अशी एक अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त रविवारी 21 जून रोजी मळगाव हायस्कूल इथं जागतिक योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
आपल्या राजकीय भूमिकेबाबत खासदार ओमराजे निंबाळकर काय म्हणाले पाहूयात. माझ्या राजकारणाची सुरुवात, माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात करण्यामागचं कारण ही माझ्या वडिलांची हत्या होती, ती राजकीय होती. आणि ह्या जन्मात तरी त्या माणसाचं राजकारण साध्य होऊ द्यायचं नाही. त्यांना दाखवून द्यायचं की एका माणसाला मारल्यामुळं त्या ठिकाणी तुमचा राजकीय विरोधक संपत नसतो, तितक्याच ताकदीनं राजकीय विरोधक तयार होत असतो. कारण ओमराजे ज्याच्या कामाला पडलाय, ओमराजे ज्याच्यासाठी झटलाय, ज्याला ओमराजे त्याच्या घरातला माणूस वाटतंय, मला वाटतं ती माणूस तर त्याच्या घरातल्या माणसाला म्हणजे त्याच्या कुटुंबातल्या व्यक्तीचा अशा पद्धतीने उद्धार करेल मला वाटत नाही. पण काही लोकांनी केला, सहन केलं, मी तेही सहन केलं. एक लक्षात घ्या, माझ्या आयुष्यात माझ्या राजकारणाची सुरुवात, माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात करण्यामागचं कारण ही माझ्या वडिलांची हत्या होती, ती राजकीय होती. आणि ह्या जन्मात तरी त्या माणसाचं राजकारण साध्य होऊ द्यायचं नाही. त्यांना दाखवून द्यायचं की एका माणसाला मारल्यामुळं त्या ठिकाणी तुमचा राजकीय विरोधक संपत नसतो, तितक्याच ताकदीनं राजकीय विरोधक तयार होत असतो. ह्या एकमेव भावनेतनं मी त्या ठिकाणी राजकारणात आलोय. आणि हे मी आज सांगतोय असं ना, मी हे वारंवार सांगितलंय. आणि मग त्याच्यासाठी सामान्य माणसाच्या संपर्कात आलो. त्या माणसाचा मला वाटतं पहिला अधिकार आहे, तर त्यांच्याशी चर्चा करून मला जो काही राजकीय निर्णय ठरवायचा तो ठरवेल. सामान्य नागरिकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, त्यांच्या म्हणण्याचं म्हणजे काय मान राखाल जर ते तयार झाले तुम्ही? एक लक्षात घ्या, सामान्य माणसाला मी काय काम करतो माझ्या मतदारसंघातल्या बरीच जणांनी, आता मी 4 दिवसापासून ऐकतोय, माझा निर्णय जाहीर केला नाही, पण माझ्या अख्ख्या कुटुंबाचा उद्धार काही लोक करतात, ज्याचा काही संबंध नाही. कारण ओमराजे ज्याच्या कामाला पडलाय, ओमराजे ज्याच्यासाठी झटलाय, ज्याला ओमराजे त्याच्या घरातला माणूस वाटतंय, मला वाटतं ती माणूस तर त्याच्या घरातल्या माणसाला म्हणजे त्याच्या कुटुंबातल्या व्यक्तीचा अशा पद्धतीने उद्धार करेल मला वाटत नाही. पण काही लोकांनी केला, सहन केलं, मी तेही सहन केलं. पण मला एवढंच म्हणायचंय की ह्या राजकीय प्रक्रियेमध्ये माझ्या कुटुंबानं नेमकं तुमचं काय वाटोळं केलंय, माझ्या कुटुंबातल्या कुठल्या व्यक्तीनं तुम्हाला त्रास दिलाय? बरं, माझ्या निस्त्या चर्चेनं जर मी 3 दिवसात इतका वाईट होत असेल तर खरंच इतका वाईट आहे का मी? बरं, रील स्टार म्हणून माझी ही नवनी करते. रील स्टार असलेल्या माणसाला लोक मत टाकतात का? आणि एक एवढं सांगतो तुम्हाला साहेब, माझ्या वडिलांच्या केसचा निकाल होता, 16 तारीख ठरली होती, 16 तारखेची 20 तारीख आली. 20 वर्ष आम्ही त्या केससाठी झटतोय. धाराशिवला जातोय, तिथं सगळ्याशी चर्चा करेन आणि माझा निर्णय जाहीर. फक्त माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की इथल्या सोसायटीतल्या लोकांना त्रास व्हायला नका. आज सगळी चर्चा करून झालं तर आज, नाहीतर कुडाळ येथील मध्यवर्ती बस स्थानकात शनिवारी एसटी बस आणि एका कारचा किरकोळ अपघात झाला. पणजी अक्कलकोट बस आणि गोवा पासिंगच्या वॅगनार कारमध्ये झालेल्या अपघातात दोन्ही वाहनांचं किरकोळ नुकसान झालं असून अपघातानंतर दोन्ही वाहन चालकांमध्ये चांगलीच खडाजंगी उडाली. पाहूयात. स्टँड मध्ये आला तर करणार आहे.
आप लोग काय इसको पूछा थोडं मार्गदर्शक म्हणे जाणून केली काय शिव्या कशाला द्यायच्या स्टँडमध्ये याला तर करणारी नीट पुनर्परीक्षा आज कणकवलीतील परीक्षा केंद्रांवर कडक सुरक्षा व्यवस्थेत पार पडली. पाहूयात. मी सांगेन की ते व्यवस्थित अभ्यास करून पास होईल. बाकी आहे तसं काय नाही. जरा काळजी वाटते कारण काय आता जो पेपर आहे तो कसं भारी होणार काय काय होणार तर काय समजत नाही. परत अभ्यास करून सगळं डोस होतं आहे आणि आता तर लेंदी होणार आहे पेपर आणि जास्त टोप झाला तर मग परत ॲडमिशनच्या वेळी पण काळजी वाटते थोडी आणि जास्त फोकस देऊन अभ्यास करावा लागतो कारण एक एक्झाम आधी देऊनसुद्धा पेपर फुटले त्यामुळे मग परत तयारी एका महिन्यात सगळे कवर करावं लागलं. सगळं सिलेबस परत रिव्हिजन करताना थोडं अवघड झालं. हा पेपर खूप लेंदी होता आणि गेल्यावेळी तसा साधारणपणे सोपा होता त्यामुळे गेल्या पेपरला सिलेक्शनचे चान्सेस जरा खूप जास्त होते आणि आता नीट पेपर फुटल्यामुळे परत सिलेक्शनचे चान्सेस खूप कमी आलेत आणि पेपर फुटीमुळे पेपर कठीण येण्याची शक्यता जास्त असल्यामुळे जरा रिव्हिजन करताना एक्झाम देताना थोडाफार असा तणाव आहे पण आहे रिव्हिजन 100% पण तरीही जरा अजून कुठेतरी असं वाटतं की म्हणजे आहे कमी आहे अजून. तर म्हणजे तपासून म्हणजे काही म्हणजे कपडे वगैरे चेक करतात म्हणजे किस्सा वगैरे कुठे आहे का. सिक्युरिटी तशी छान आहे म्हणजे व्यवस्थित आहे. जास्तही काय असं म्हणजे अनसिक्युअर असं काही नाही आहे सिक्युरिटी म्हणजे जसं ऑनलाईन जशी सिक्युरिटी दाखवली जाते त्यापरीने खूप चांगली आहे सिक्युरिटी. पालक तुम्ही एवढं सांगितलं की वर्षभर मुलांनी अभ्यास कर केला आत्ताही केला आणि असं जर समजा प्रत्येकाला होणार असेल तर इतका वेळ पैसा आणि शारीरिक जेवढं सगळं सहन करून पालक आता म्हणत आता आम्ही देवगडून आलो एवढा लांबून येऊन 2-2 वेळा जर परीक्षा अशा परत होणार असतील तर मग विद्यार्थ्यांना सुद्धा मानसिक आणि पालकांना फायनान्शियल टेन्शन आहेच ना. पुढचं जे भविष्य काळ आहे त्यासाठी ज्या मुलांनी खरोखर अभ्यास केला आहे त्यांना त्याचं हे उत्तर मिळालं पाहिजे त्याचं यश त्यांना मिळालं पाहिजे. म्हणजे हे अशा तऱ्हेने पेपर फुटीनं ह्या गोष्टी होणार असतील तर मग आयुष्यात पुढे काय. दोडामार्गात 22 जूनला भव्य सकल हिंदू संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. पाहूयात. जातीभेद प्रांतभेद असं होऊ नये. हिंदू सारे एक आम्ही एक मंचावर हिंदू राहणार आहे. ह्या समाजात पतित कोण नाही सगळं पावन आहे. हिंदू सगळं पावन आहे. भारतात आम्ही हिंदू बहुसंख्य असूनही आमच्यावर अन्याय होतोय कारण आम्ही विखुरलेलो आहोत. आम्ही संघटित नसल्यामुळं वेळोवेळ आमच्यावर अत्याचार अन्याय होत असतो. तर ह्या पुढे येणारा काळ हिंदूचा असेल आणि हिंदू एकत्रित राहणार आहे. इथं कोण परके नाही सारे हिंदू हा एक असं समानताचा हा मंत्र घेऊन आम्ही हा आयोजन ठेवलेलं आहे. आमच्यावर येणारं जे काही संकट असेल ते सर्व संकट सर्व हिंदू समाजाचा आहे असं समजून आम्ही एकत्रितपणे लढा देणार आहे. असा हा आमचं आयोजनाचा मूळ उद्देश आहे. समाजात वावरत असताना मी वारकरी समाजात वावरतो आहे. त्याच्यानंतर आपले माणगावचे टेंबे स्वामी आहेत त्यांची पालखी आमचा एक ग्रुप नेत असतो. प्लस दोडामार्गमध्ये सिद्ध समाधी योग म्हणून जो वर्ग चालतो त्या वर्गामध्ये मी माझी साधना करत आहे. ह्या सगळ्या साधना करत असताना भरपूरसे आमचे जे मित्रमंडळी आहेत त्यांनी एकत्र येऊन हे हिंदू संमेलन करायचं ठरवलं आणि त्यावेळी आम्ही मिटिंगला बसलो असताना मला त्यांनी अध्यक्षपद दिलं. आता अध्यक्षपद या नात्याने बोलताना मी सांगतो की
हिंदू समाजात भरपूरसे लोक धार्मिक किंवा आपल्या हिंदू धर्माचं काम करत आहेत, पण ते वेगळ्या मार्गाने वेगळं काम करत आहेत, एकत्र कधी येत नाही. तर एकत्र आणण्यासाठीचा हा जो पहिला प्रयत्न आहे तो दोडामार्गमध्ये आमच्या होत आहे. आणि हा प्रयत्न होत असताना ऋषी परंपरा जी आपली आहे ती लोप पावत चाललेली आहे. तर ऋषी परंपरा पुढे चालवणारे जे आध्यात्मिक गुरु आहेत, जे काळसिद्धेश्वर महाराज, ज्यांचं नाव अदृश्य काळसिद्धेश्वर महाराज, हे आम्ही त्यांच्याकडे गेलो असता त्यांना वेळ देता आला नाही, म्हणून आमचं हे जे आहे हिंदू संमेलन ते मे महिन्यात होणार होतं. पण त्यांना वेळ नसल्या कारणाने आमचं हे हिंदू संमेलन आता 22 तारीखला होत आहे, परवा सोमवारी 22 तारीखला होत आहे. तर ते होत असताना आम्हाला जे प्रमुख वक्ते म्हणून काळसिद्धेश्वर महाराज लाभलेले आहेत, तर ते आपल्याला ऋषी परंपरेबद्दल आणि जी हिंदू संस्कृती आहे जी लोप पावलेली आहे, जसं आपल्याला आता जवळ गोवा आहे ते त्यांचं पाश्चात्तीकरण झालेलं आहे, ते पाश्चात्तीकरण आपल्यावर लादलं जात आहे आणि आपली मुलं, आपले जो तरुण वर्ग ते पाश्चात्तीकरण घेत आहे आणि आपलं जर हिंदू धर्माचं व्यवस्थित सुसंस्कृत वागणं आहे ते सोडून त्या वागण्यात ते जात आहे. तर ते कुठेतरी थांबावं आणि चांगल्या ऋषीमुनींचं आपल्यापर्यंत संदेश पोचावा, ह्या हेतूने काळसिद्धेश्वर महाराज आपल्याला प्रबोधन करणार आहे. ते ऐकण्यासाठी सर्वांनी यावं, याबद्दल मी सर्वांना रिक्वेस्ट करतो, विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद. बोला. मी रामदास केशव मडेकर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक. गेली काही वर्ष मी जिल्हा व्यवस्थापन म्हणून या संघटनेमध्ये कार्यरत होतो. जिल्हा सहकार्य होतो, जिल्हा कार्यालय म्हणजे वेगवेगळे मुख्य शिक्षकापासून जिल्हा स्तरापर्यंतची सगळी जी जबाबदारी आहे ती जबाबदारी पूर्ण करतात. सध्या एक जागरण श्रेणीचा घटक म्हणजे हिंदू समाजाचा एक घटक म्हणून हिंदू समाजात काम करतो. संघाला जवळजवळ 100 वर्ष पूर्ण झाली आणि 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर कोणत्याही तऱ्हेचा वाढदिवस किंवा अन्य कुठे पोस्टर न लावता किंवा असा गाजावाजा न करता संघ कार्यकर्त्यांनीच सर्व समाजात जावं आणि सर्व समाजाची एकजूट कोणत्या प्रकारे होईल अशा रीतीचा विषय ज्यावेळी समोर आला त्यावेळी विविध पंथ आहेत, विविध जाती आहेत, विविध तऱ्हेचे सगळे लोक आपल्या समाजात आहेत. हे जे सगळे लोक आहेत ते एकत्र येणं आवश्यक आहे. कारण प्रत्येक वेळी जर बघितलं तर आपल्या भाषेच्या संदर्भात सुद्धा आपल्यावर अन्याय होतो, धर्माच्या संदर्भात सुद्धा आपल्याला अन्याय होतो. बाजारपेठेचं उदाहरण घेतलं तर बाजारपेठेच्या संदर्भात सुद्धा आपले जो हिंदू धर्म आहे त्या हिंदू धर्मावर सुद्धा मोठ्या प्रमाणात आघात झालेला आहे. आता वेगवेगळे विषय आहेत, म्हणजे लव जिहादसारखा विषय आहे, भूक जिहादसारखा विषय आहे, लँड जिहादसारखा विषय आहे. असे सगळे जे विषय पुढे येतात ते हिंदूंना नाहीसे करण्यासाठी असे विषय पुढे येतात आणि कालांतराने अशी परिस्थिती निर्माण होईल की ह्या समाजातनं हिंदू जो आहे तो हिंदू कमी होईल आणि हिंदू कमी झाल्यानंतर आपल्या भारत देशावर जसं गुलामगिरीचं राज्य होतं तसं परत एकदा गुलामगिरीचं राज्य येईल का, असं गेली 100 वर्ष आपला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा प्रयत्न करतोय. आणि प्रयत्न करताना ते असं लक्षात आलं की जोपर्यंत आपण समाजातल्या सगळ्या घटकांना एकत्र करत नाही किंवा सगळे समाजातले घटक एकत्र येत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी होणे शक्य नाही. म्हणून आपले जे अखिल भारतीय केंद्रीय कार्यकारिणी आहे, त्याच्यानंतर आपले प्रांत स्तरावरचे कार्यकारिणी, जिल्हा स्तरावरचे आहे, तालुका स्तरावरच्या, अशा ज्या वेगवेगळ्या स्तरावरच्या सगळ्या ज्या कार्यकारिणी आहेत त्यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून असं ठरलं की ज्या तालुक्यातली जशी मंडलं असतील, आता दोडामार्ग तालुक्यामध्ये 3 मंडलं आहेत, 3 मंडलं म्हणजे एक 10 किंवा 12 अशा गावांचा मिळून एक समूह, अशा समूहामध्ये त्या ठिकाणी छोट्या छोट्या स्वरूपाची ही हिंदू संमेलनं होत. तशाच तऱ्हेचं हे हिंदू संमेलन 22 तारखेला संध्याकाळी 4 ते 6 या वेळात आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत संघचालक बाबा चांदेकर, उपाख्य अर्जुन यशवंत चांदेकर हे आपल्याला पंचपरिवर्तन जे आहे ह्या विषयाच्या संदर्भात माहिती सांगतो. तसंच आपले जे काळसिद्धेश्वर महाराज आहे ते काळसिद्धेश्वर महाराजांचं उद्बोधन होईल, जेणेकरून हिंदू समाज जो आहे तो एकत्र कोणत्या पद्धतीने राहील अशा तऱ्हेचं त्यांचं उद्बोधन आहे. आणि ह्या सगळ्यांचा विचार करून मग दोडामार्गमध्ये त्या मंडळाची एक समिती तयार केली आणि त्या समितीच्या माध्यमाखाली, त्या समितीच्या मार्गदर्शनाखाली
आज हिंदू विस्कळीत आहे, विखुरलेला आहे. ज्यावेळी परकीय धर्माचा आपला अन्याय होतो, इतर समाजाचा आपल्यावर ज्यावेळी अन्याय होतो, तर अशा वेळी आम्ही विखुरलेलं असल्यामुळे आमचा प्रतिकारशक्ती कमी होते. त्यामुळे इतरांना त्याची संधी होते, मिळते, आणि त्यामुळे आमची बरीचशी आमच्या धर्माची, संस्कृतीची हानी होते. आणि त्याच्यासाठी अखिल इंडियामध्ये, संपूर्ण भारतामध्ये आम्ही एकजुटीने वागायचो. असं एक अलिखित सगळीकडे आता वारे आलेले आहेत. आणि याचा फायदा आपल्या धर्माला, संस्कृतीला टिकवण्यासाठी, देश टिकवण्यासाठी आणि एकात्मता भावना वाढवण्यासाठी ही आजची तळमळ आहे आजच्या हिंदूंची. कारण ते एकत्र आले, सर्व अन्यायकारक ज्या गोष्टी आहेत त्या आपोआप दूर होतील. आणि एकजुटीने राहिल्याने अनेक फायदे आपले होते, ज्यात आपल्या नाही म्हटलं तरी हिंदू संस्कृतीच्या विरोधात बरेचसे घटक काम करत आहेत. आणि त्याचा आपल्याला तुझ्या धर्माचा नायनाट संपवण्यासाठी, देश संपवण्यासाठी, संस्कृती संपवण्यासाठी ज्यात काय विघातक संकट आपल्या धर्माला येत आहेत, त्याच्यासाठी आम्ही एकत्र येणे फार गरजेचं आहे. म्हणून संपूर्ण देशात तालुका वाईज 10-15 गावांचं एक मंडळ करावं असं अलिखित एक तत्व आलेलं आहे. त्या निमित्ताने आम्ही आज दोडामार्ग तालुक्याचे 3 साधारण भाग केलेले आहेत, म्हणजे 15-16 गावांचं. त्यापैकी पहिलं आपलं दोडामार्ग मंडळ तयार करतो आहे. त्या मंडळाच्या सगळ्या आधिपत्यात 14 गावं आलेली आहेत. साधारण विरडी टू आपले सासोली, ह्या 14 गावांचे सगळे जे आमचे संप्रदाय आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे समाजाची तळमळीने काम करत आहेत, त्यांनी आज एकत्र येऊन ही युनिटी तयार करायची आहे. आणि ह्याच्यासाठी आम्ही 22 जून 4 ते 7 असे आमचे वरिष्ठ किंवा आमचे सामाजिक लोकप्रिय असे, म्हणजे साधारणपणे धर्माला एकत्र ठेवतील असे अनेक संप्रदायाचे मुख्य आहेत. तर अदृश्य काठ सिद्धेश्वर महाराजांना आम्ही विनंती केली की आम्हाला त्यांनी मार्गदर्शन करावं. त्याचबरोबर आपले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रवक्ते बाबा त्यांनाही आम्ही विनंती केली की आम्ही संघटित कसं होऊ. त्यानिमित्ताने 22 तारीख आम्ही कार्यक्रम आपल्या महालक्ष्मी हॉलमध्ये ठेवलेला आहे. तर 4 ते 7 ह्या वेळेत थोडंसं सांस्कृतिक कार्यक्रम होईल, त्याच्यानंतर मार्गदर्शन बाबांचं होईल, त्यानंतर काळशेटीचं आज समाजाची काय गरज आहे, हिंदूने एकत्र का यावं, आणि आज आपण अन्यायाविरुद्ध कसं लढू शकतो, आपल्या धर्माचं संरक्षण कसं करू शकतो, जे आपल्याला आज त्रासदायक काय घडत आहेत त्याच्यासाठी आम्ही संघटित म्हणजे का गरजेचं आहे हे आम्हाला काळशेटीचं महाराज त्या दिवशी आम्हाला 1 तास मार्गदर्शन करणार आहे. त्याच्यासाठी संपूर्ण या 14 गावातल्या किंवा तालुक्यातल्या सर्व हिंदूंनी एकत्र येणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आम्ही धडपड तयारी करत आहोत. हा आमचा आता विषय आहे. जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवण्याबाबत कोणती दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, असा थेट इशारा सुभाष दळवी यांनी दिला आहे. पाहूयात. मी वीज ग्राहक संघटना दोडामार्ग अध्यक्ष सुभाष दळवी. आज पत्रकार परिषद घेण्याचे मुद्दाम एक कारण आहे की आपल्याला सर्वांना माहीतच आहे की आज जिकडे तिकडे स्मार्ट मीटर लावण्याचे काम महावितरण करून आणि अदानी ग्रुपच्या जे एजंट नेमलेले आहेत त्यांच्याकडून जोरदारपणे चालू आहे. निदर्शनास असे आले की राज्य शासनाचा त्यांचं असं म्हणणं आहे की राज्य शासनाचा आपल्याकडे GR आहे त्याच्याप्रमाणे आम्ही स्मार्ट मीटर बदलणारच. पण फडणवीस साहेबांचा एक संसदेतला व्हिडिओ आहे की त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की स्मार्ट मीटरची कोणावरही जबरदस्ती केली जाणार नाही. आणि त्यांच्या याच विधानाला अदानी ग्रुप आणि महावितरण हे तिलांजली देत आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की आजची मीटिंग घेण्याचं कारण की वीज ग्राहकामध्ये जनजागृती व्हावी. गावागावामध्ये अदानीचे ठेकेदार येतील,
मीटर बदलण्यासाठी त्यांना ग्राहकांनी कडाडून विरोध करायला पाहिजे आणि लगेच तात्काळ वीज ग्राहक संघटना दोडामार्ग यांच्याकडे संपर्क साधण्याचे आवाहन मी आज करत आहे. हाच या पत्रकार परिषदेचा मुख्य विषय आहे. दुसरं म्हणजे स्मार्ट मीटरला सर्व ठिकाणी विरोध होत असताना गोव्यात सुद्धा या स्मार्ट मीटरना विरोध झालेला आहे आणि गोवा सरकारने माननीय प्रमोदजी सावंत यांनी जी मीटर बदलण्याची मोहीम होती ती बंद केलेली आहे. जर गोव्यात हे होऊ शकतं तर महाराष्ट्रात का होत नाही? आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरती बोलायचं झाल्यास दोडामार्ग तालुका सोडून बाकी प्रत्येक जिल्ह्यामध्ये वीज ग्राहक हे स्वतः स्मार्ट मीटरना विरोध करत आहेत, संघटनेशी संपर्क साधत आहे. पण दोडामार्गचे वीज ग्राहक त्या मनाने उदासीन दिसत आहे. तरी वीज ग्राहकांनी धोका लक्षात घेऊन तात्काळ ज्या ज्या गावात मीटर बदलतात त्या गावातल्या लोकप्रतिनिधीशी संपर्क साधून तात्काळ वीज ग्राहक संघटनेशी संपर्क साधायचा आहे. आणि जर मी इथे सांगू इच्छितो, जर कुठल्याही ठेकेदाराने किंवा महावितरणच्या अधिकाऱ्याने तिथे जर दादागिरी केली तर त्याला तिथल्या तिथे फोडून काढलं जाईल. हा महावितरणला आणि जे स्मार्ट मीटर बदलणारे जे ठेकेदार आहेत त्यांच्या माणसांना हा इथून इशारा आहे. हा त्यांनी कायम लक्षात ठेवावा. त्याच्यानंतर आपले एक 15 दिवसाची एक आनंदाची बातमी अशी की 15 दिवसापूर्वी आमची एक दोडामार्ग नगरपंचायतमध्ये वीज ग्राहक संघटनेची मीटिंग झाली होती. त्या मीटिंगमध्ये झाड तोडणीचा प्रश्न ऐरणीवर आला होता. त्या मीटिंगमध्ये तो विषय उचलून धरून झाड तोडणीचे काम प्रत्यक्ष चालू झालेले आहे. पाऊस पण कमी आहे त्यामुळे ते काम चालू झालेले आहेत. त्याच्यानंतर मांगेली येथील जो विजेची समस्या आहे ती कायम निकाली काढण्यासाठी 27 जून रोजी मांगेली येथे तळेवाडी येथे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अधीक्षक अभियंता अभिमन्यू घाग साहेब हे स्वतः हजर राहून जो काय विजेचा प्रश्न असेल तर तो तेथील ग्राहकांनी, तेथील सरपंच, लोकप्रतिनिधी यांनी लक्ष देऊन तो आपला प्रश्न तात्काळ सोडवण्यात येईल. आणि तो प्रश्न जे काय प्रश्न असेल, जी काय ती कमतरता असेल, नवीन काय मागणी असेल ती राग साहेब यांच्याकडे तात्काळ करावी. ती तिथल्या तिथी जी समस्या असेल ती निकाली काढली जाईल. याच्यानंतर पुढचे जे काय मुद्दे असेल ते आमचे वीज ग्राहक संघटनेचे सचिव श्री भूषण सावंत हे मांडतील. नमस्कार. वीज ग्राहक संघटनेच्या माध्यमातून जी 15 दिवसापूर्वी बैठक झाली त्याच्यात अनेक तोडगे निघालेले आहेत आणि वीज ग्राहकांना समाधानक गोष्ट म्हणजे जे गेले वर्षभर हतरंगी नामक व्यक्ती जे अभियंता म्हणून काम करत होते दोडामार्गमध्ये ते समर्पक काम करत नव्हते. त्याच्यामुळे त्यांची तातडीने 4 दिवसात बदली झालेली आहे. हे दोडामार्गवासियांसाठी दिलासादायक बाब आहे. दुसरा विषय, दोडामार्गवासियांसाठी अजून एक आपण चांगली गोष्ट करतोय की कोनाळ येथील महालक्ष्मीचा जो प्रकल्प आहे त्या ठिकाणी 1.5 रुपयाला वीज ही गोवा, मुंबई आणि पुणे या ठिकाणी मिळते. तर आम्ही गोवा सरकारकडे पुन्हा एकदा विनंती करणार आहोत, कारण गोवा राज्यावर आम्ही अवलंबून आहोत. जसं की शिक्षण, आरोग्य आणि रोजगार हा प्रश्न आम्हाला गोवा सरकार देतं. त्याच पद्धतीत गोवा सरकारच्या वीज मंत्री आणि मुख्यमंत्री महोदय सावंत साहेब यांना आम्ही विशेष आमचं पथक भेटणार आहे. आणि त्यांनी दोडामार्ग तालुक्यातील प्रायोगिक तत्वावर 5 ग्रामपंचायतींना 1.5 रुपये युनिटप्रमाणे आम्हाला वीज द्यावी अशी मागणी ही आपण वीज ग्राहक संघटनेच्या वतीने करणार आहोत. तिसरी एक गोष्ट आहे, दोडामार्ग तालुक्याच्या वर्धापन दिना दिवशी गतवर्षी ज्या पद्धतीत आपण समस्या सोडवल्या त्याच वेळी पुन्हा एकदा 3 वाजता आपल्या दोडामार्ग तहसीलदार कार्यालयामध्ये दोडामार्ग तालुक्याच्या 27व्या वर्धापन दिना निमित्त 27 वर्षात ज्या विजेचे प्रश्न अजूनही कायम आहेत ते सोडवण्यासाठी पुन्हा एकदा आपण 3 वाजता दोडामार्ग तहसील बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आपल्या माध्यमातून मी नम्र विनंती करतोय की वीज ग्राहकांनी त्या बैठकीत उपस्थित राहावं. धन्यवाद. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज.
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.